नमस्कार. What is meant by formal and informal organization structure? या भागामध्ये आपण या प्रश्नाचे उत्तर समजून घेऊया. सर्वप्रथम बघूया फॉर्मल ऑर्गनायझेशन कडे. फॉर्मल ऑर्गनायझेशन म्हणजे काय? तर इट रेफर्स टू द ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर विच इज डिझाइन्ड बाय द मॅनेजमेंट टू अकम्प्लिश अ पर्टिक्युलर टास्क. म्हणजे म्हणतो पण फॉर्मली आपण डिझाईन केलेलं असते मॅनेजमेंटने की सपोज एखादा पर्टिक्युलर टास्क आहे, अकाउंटिंग टास्क आहे, तर ते कसं करायला पाहिजे यासाठी एक अकाउंट ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर आपण मॅनेजमेंट सेट केलं असते, अकाउंटिंग डिपार्टमेंट सेट केलं असते. So that is what we mean by formal organization. It specifies clearly the boundaries of authority and responsibility, and there is a systematic coordination among the various activities to achieve organizational goal. तर क्लिअरली ऑथॉरिटी आणि रिस्पॉन्सिबिलिटी त्याची बाउंड्रीज डिफाईन केली असतात, त्याच्या मर्यादा ठरवून दिलेल्या असतात मॅनेजमेंटने, आणि त्यामुळे जे कॉर्डिनेशन हवं असतं वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीजमध्ये तेही त्यामुळे साध्य होतं. द स्ट्रक्चर इन अ फॉर्मल ऑर्गनायझेशन कॅन बी फंक्शनल ऑर डिव्हिजनल. म्हणजे जी स्ट्रक्चर आहे ऑर्गनायझेशनची, लार्ज ऑर्गनायझेशनची, कॅन बी आयदर फंक्शनल ऑर डिव्हिजनल. तर आपण समजून घ्या फंक्शनल म्हणजे काय आणि डिव्हिजनल म्हणजे काय. सुरुवात करूया फंक्शनल स्ट्रक्चर मध्ये. Grouping of jobs of similar nature under functional and organizing their functions as separate departments creates a functional structure. तर फंक्शन म्हणजे काय? तर आपल्याकडे प्रोडक्शन आहे, परचेस आहे, मार्केटिंग आहे, अकाउंटिंग आहे, HR आहे. हे जे फंक्शन्स आहेत, त्या प्रत्येक फंक्शनचं एक डिपार्टमेंट बनवलेलं आहे. सो ऑल डिपार्टमेंट्स रिपोज टू अ कोऑर्डिनेटिंग हेड. समजा एक मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, त्याच्यामध्ये ही जी म्हटली डिपार्टमेंट्स आहेत, प्रोडक्शन, परचेस, मार्केटिंग, अकाउंट्स, पर्सनल, हे जे डिपार्टमेंट्स असतील तर आपण त्याला फंक्शनली स्ट्रक्चर्ड ऑर्गनायझेशन आहे. आता ह्या डिपार्टमेंटमध्ये फर्दर सेक्शन्स असतील. फॉर एक्झाम्पल HR मध्ये आपल्याकडे रिक्रुटमेंट वेगळं सेक्शन असेल, ट्रेनिंग वेगळं सेक्शन असेल. सो पण हे सगळे फंक्शनली ऑर्गनाइज्ड आहेत, म्हणजे त्या फंक्शन युनिटचं एक पर्टिक्युलर फंक्शन आहे. द फंक्शनल स्ट्रक्चर इज अन ऑर्गनायझेशन डिझाइन दॅट ग्रुप सिमिलर ऑर रिलेटेड जॉब्स टुगेदर. म्हणजे जी अकाउंटिंगची कामं आहे ती अकाउंटिंग सेक्शन मध्ये किंवा अकाउंटिंग डिपार्टमेंटमध्ये जातील. सेल्सची कामं असेल सेल्स वाले बघतील, ते एका वेगळं डिपार्टमेंट त्यांचं असेल सेल्सचं. तर प्रत्येक फंक्शनला एक वेगळं डिपार्टमेंट दिलेलं असेल, म्हणून त्याला फंक्शनल स्ट्रक्चर असं म्हणतात. आता आपण बघूया डिव्हिजनल स्ट्रक्चर्स. आता काय होतं, जेव्हा कंपन्या खूप मोठ्या होतात खूपशा गोष्टी असतात, आणि त्यामध्ये काय होतं की ही जी सिम्पल आणि जे बेसिक फंक्शनल स्ट्रक्चर आहे ती सफिशियंट राहत नाही. ती त्याचा त्याने फार काही साध्य होऊ शकणार नाही, कारण खूप ऑर्गनायझेशन खूप मोठी झालेली आहे आणि खूप वेगवेगळ्या प्रकारची कामं करते. मग अशा वेळेला काय होते, डिव्हिजनल स्ट्रक्चर कंपनी डिव्हिजनल स्ट्रक्चर अडॉप्ट करते. म्हणजे काय करते, तर वेगवेगळे बिझनेस युनिट्स किंवा डिव्हिजन्स हे बनवले जातात. त्याला कधी कधी स्ट्रॅटेजिक बिझनेस युनिट किंवा SBU असंही म्हटलं जाते किंवा डिव्हिजन्स म्हटलं जाते. तर प्रत्येक युनिटला एक डिव्हिजनल मॅनेजर असतो, जो त्या युनिटचा परफॉर्मन्स साठी रिस्पॉन्सिबिलिटी असते, आणि त्याची ऑथॉरिटी त्या युनिट बद्दल असते. म्हणजे युनिट ओव्हरती त्याची ऑथॉरिटी असते. सो बोथ रिस्पॉन्सिबिलिटी ऑथॉरिटी डिझाईन केली असते. इच डिव्हिजन इज मल्टी फंक्शनल. म्हणजे प्रत्येक डिव्हिजन मध्ये फंक्शन्स असतात, लाईक प्रोडक्शन आहे, मार्केटिंग आहे, फायनान्स आहे, परचेस आहे. समजा एखादी मोठी कंपनी आहे, त्याच्यामध्ये एक वेगळे डिव्हिजन असते, क्लोदिंग आहे, कॉस्मेटिक्स आहे. तर क्लोदिंग डिव्हिजन मध्ये वेगळे फंक्शन असेल, प्रोडक्शन असेल, मार्केटिंग असेल, फायनान्स असेल, जे फक्त क्लोदिंग रिलेटेड असेल. कॉस्मेटिक डिव्हिजन मध्ये सेम फंक्शन असेल, प्रोडक्शन, मार्केटिंग, सिमिलर फंक्शन असतील. त्यावेळी काय होते, प्रत्येक डिव्हिजन इज ऍक्ट लाईक ऑर्गनायझेशन इट सेल्फ, मिनी ऑर्गनायझेशन किंवा होऊ शकते. त्याच्यामध्ये फंक्शनल स्ट्रक्चर असते. इच डिव्हिजन इज सेल्फ कंटेंट as it develops expertise in all functions related to product line. So एक कंपनीमध्ये कंपनी असं पण म्हणू शकतो आपण, डिव्हिजन जेव्हा असते त्याला तसं होते. इन अदर वर्ड्स, विदिन ईच डिव्हिजन द फंक्शनल स्ट्रक्चर टेंड्स टू बी अडॉप्ट. However, functions may vary across divisions and according to the particular product line. For example, सॉफ्टवेअर एक डिव्हिजन असेल, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, तर तिथे मॅन्युफॅक्चरिंगचं काही काम नाही, किंवा प्रोडक्शन किंवा असेंब्ली लाईन नसेल. पण जर तुमच्याकडे जर दुसरं मॅन्युफॅक्चरिंग डिव्हिजन असेल, ते मॅन्युफॅक्चरिंग होत असेल, तर तिथे असेंब्ली लाईन लागेल किंवा दुसऱ्या प्रकारचं मॅन्युफॅक्चरिंग प्लांट लागेल. तर ते फंक्शन थोडे वेगळे होऊ शकतात प्रत्येक डिव्हिजनमध्ये, पण अर्थात प्रत्येक डिव्हिजनमध्ये फंक्शन्स हे असतात. फर्दर, इच डिव्हिजन वर्क्स ऑन अ प्रॉफिट सेंटर, वेअर द डिव्हिजनल हेड इज रिस्पॉन्सिबल फॉर द प्रॉफिट अँड लॉस ऑफ हिज डिव्हिजन. हे सर्वात महत्वाचं आहे, किंवा त्याला स्ट्रॅटेजिक बिझनेस युनिट किंवा बिझनेस डिव्हिजन म्हणतो किंवा डिव्हिजन म्हणतो.
तर ते एक कंपनी सारखंच असते. म्हणजे एका लार्ज कंपनीमध्ये वेगवेगळे डिव्हिजन असतात. प्रत्येक डिव्हिजनचं एक प्रॉफिट सेंटर असतं, त्याचा एक प्रॉफिट अँड लॉस असतो. आणि जो डिव्हिजनचा हेड असतो त्याची जबाबदारी असते की त्याला युनिटने प्रॉफिट केला पाहिजे. राईट. सो दॅट इज अ डिव्हिजनल स्ट्रक्चर. आता काही व्हेरिएशन्स पॉसिबल आहेत त्याच्यामध्ये, काही काही व्हेरिएशन शक्यता आहे. तसं काही कंपन्यांमध्ये डिव्हिजनल स्ट्रक्चर असते, पण एक शेअर्ड सर्व्हिसेस युनिट वेगळं काढलं असतं. त्याच्यामध्ये अकाउंटिंग आहे, पेरोल आहे, रिक्रुटमेंट आहे. हे जनरली सेम असते प्रत्येक डिव्हिजन मध्ये. म्हणजे कुठली डिव्हिजन काही असू दे, म्हणजे सॉफ्टवेअरचं असेल, काम करत असेल किंवा मॅन्युफॅक्चरिंग करत असेल किंवा कन्स्ट्रक्शन करत असेल, पण जनरली अकाउंटिंग जनरली सेम असते, पेरोल सेम असतो, रिक्रुटमेंट खूप सेम असते. तर मग हे जे सेम फंक्शन्स आहेत ते ते एका वेगळ्या शेअर्ड सर्व्हिसेस युनिटमध्ये काढले जाते, विच ते डिव्हिजनच्या बाहेर राहते. सो देर आर डिव्हिजन्स आणि मग एक शेअर्ड सर्व्हिसेस युनिट असं असतं. काही ठिकाणी असं असते की ड्युअल मॅनेजर रिपोर्टिंग असते. म्हणजे एखादा मार्केटचा माणूस आहे एका डिव्हिजनमध्ये, तो दोन मॅनेजर रिपोर्ट करतो. तो डिव्हिजन हेडला रिपोर्ट करतो कारण तो डिव्हिजनमध्ये आहे, आणि ते कंपनी लेवलला एक मार्केटिंगचा हेड असतो त्याला रिपोर्टिंग करतो कारण तो मार्केटिंग फंक्शनचा आहे. तर अशा प्रकारची ड्युअल मॅनेजर रिपोर्टिंग ही खूप कॉमन आहे. म्हणजे तुम्ही जर मोठ्या कंपन्या बघितल्यात, मल्टीनॅशनल कंपन्या बघितल्या, तर खूप कॉमन आहे की जिथे तुम्हाला डिव्हिजनल ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर आहे, पण विदिन डिव्हिजनल ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर तिचं फंक्शनल स्ट्रक्चर. आणि ही ड्युअल रिपोर्टिंग, ड्युअल मॅनेजर रिपोर्टिंग ही फार कॉमन वापरणारी पद्धत आहे, की ज्यामुळे एक मॅनेजर किंवा एक एक्झिक्युटिव्ह हा दोघांना रिपोर्टिंग करतो. एक डिव्हिजन हेडला रिपोर्ट करतो किंवा डिव्हिजनमध्ये एकाला सिनियरला रिपोर्ट करतो, आणि कंपनी लेवलला मार्केटिंगमध्ये किंवा फंक्शनलच्या हेडला पण रिपोर्ट करतो. आता आता असं आपल्याला वाटेल की आता मॅनेजमेंट जेवढं चांगल्या पद्धतीने डिझाईन केलं असेल किंवा डॉक्युमेंट केलं असेल, इकडे लिहून ठेवलं असेल की कसं ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर असेल, तर मग सगळे जे एम्प्लॉईज आहेत ते त्या ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर नुसारच काम करतील. बरोबर. म्हणजे सपोज एखादा अकाउंटिंगचा माणूस आहे, तो अकाउंटिंगच्या डिपार्टमेंटच्या एम्प्लॉईशीच बोलेल, तो बाकी कोणाशी बोलायला जाणार नाही. किंवा सेल्सचा माणूस आहे, तो सेल्सच्या माणसाशीच बोलेल, बाकी कुठे काही बोलायला जाणार नाही. कारण शेवटी काय, त्याचं काम सेल्सचं आहे, त्याचं एक स्ट्रक्चर त्याला मॅनेजमेंट करून दिलेलं आहे की तुझ्या युनिटमध्ये ही एवढी लोक आहेत, त्याच्याशी कॉर्डिनेट करायचंय. तर तो त्या निमित्त तेवढंच फक्त काम करेल. पण असं होत नाही. काय होतं की जेव्हा तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये बघत असाल, तर एक इंटरॅक्शन होत असते, लोकांचे एक दुसऱ्यांशी कॉन्टॅक्ट होत असतात, आणि एक सोशल रिलेशनशिप बिल्ड होत असते लोकांमध्ये. राईट. आणि याला म्हणतो आपण इन्फॉर्मल ऑर्गनायझेशन. ओके. म्हणजे काय होते की जरी एक मॅनेजमेंट स्ट्रक्चर डिफाईन केलेलं असलं, एक ऑफिशियली डिफाईन्ड रोल जरी असले प्रत्येकाचे, तर प्रत्येक जण आपल्या रोलच्या पुढे जाऊन पण बाकी लोकांशी पण कनेक्ट करत असतो, बाकी लोकांशी पण इंटरॅक्शन करत असतो, काही लोकांची फ्रेंडशिप त्यांची होत असते. त्याच्यामुळे काय होते की त्यांचे एक वेगळे ग्रुप्स तयार होतात, कॉमन इंटरेस्ट ग्रुप. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्या ऑफिसमध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंट्स आहेत, परंतु काही लोकांचा एक कॉमन इंटरेस्ट आहे क्रिकेट, आणि ते दर संडेला क्रिकेट खेळतात. मग कंपनीमध्ये भले युनिट वेगळे असतील, मार्केटिंग असेल, अकाउंटिंग असेल, HR असेल, पण संडेला क्रिकेट खेळणारे एक ग्रुप असतो जो या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये काम करत असतो. किंवा काही असा एक ग्रुप असतो जे लंचला एकत्र भेटतात किंवा कॉफीला एकत्र भेटतात, जो वेगळ्या डिपार्टमेंटचे असतील. किंवा काही असतात जे नाटकामध्ये त्यांना इंटरेस्ट असतो, म्हणून ते एकत्र नाटक करतात, त्यांचे प्रयोग करत असतात, नाट्यप्रयोग करत असतात. सो अशा प्रकारचे ग्रुप्स हे बनत असतात प्रत्येक ऑर्गनायझेशनमध्ये, आणि याला म्हणतो आपण इन्फॉर्मल ग्रुप्स बनत असतात. ओके. आता इन्फॉर्मल ग्रुप्स बनत असतात, मॅनेजमेंट ला तसं म्हटलं जशी काही देणं घेणं नाहीये, पण तो काय होतं, जो हुशार मॅनेजर असतात ते या ग्रुपचं एक लक्षात ठेवतात, की त्यांना रिकग्नाइज करतात की हा असे ग्रुप्स आपल्याकडे आहेत. आणि मग केव्हा काही चॅलेंजेस असतात कंपनीमध्ये किंवा काही नवीन बदलाव आणायचे असतात, नवीन बदल आणायचे असतात, त्यावेळेला ह्या ग्रुपचा खूप फायदा होतो. म्हणजे कम्युनिकेशन चॅनल, म्हणजे एखादी तुम्हाला माहिती सगळीकडे पसरवायची असेल तर फॉर्मल स्ट्रक्चर आहेच, पण इन्फॉर्मल स्ट्रक्चर ऑल्सो हेल्प्स इन द ऑर्गनायझेशन. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे काय, तर बिझनेस ऑर्गनायझेशन मध्ये बोथ फॉर्मल आणि इन्फॉर्मल स्ट्रक्चर असते. फॉर्मल जी स्ट्रक्चर असते मॅनेजमेंटने डिसाईड केलेली असते, ते एकतर फंक्शनल असते किंवा डिव्हिजनल असते.
आणि मॅनेजरला दोन्ही ऑर्गनायझेशन माहिती पाहिजे. फॉर्मल जसं स्ट्रक्चर ऑब्व्हियसली डॉक्युमेंटेड असते, वेल डॉक्युमेंटेड असते, लिव्ह ठरली असते, पण त्याबरोबरच इन्फॉर्मल स्ट्रक्चर काय आहे, काय ग्रुप्स आहेत हे माहिती पाहिजे. कारण त्यामुळे काय होते की जे काही नवीन चेंज करायचे असेल, नवीन बदल आणायचे असतील ऑर्गनायझेशन मध्ये, तर हे इन्फॉर्मल ऑर्गनायझेशनचा उपयोग करून पण करता येतात. इथेच थांबूया. धन्यवाद.